आणि मी जेव्हा तुझं नाव ऐकलं तेव्हा खुश झालो, बोला आज मॅकला पण भेटायला भेटेल. मोठा फिशरमॅन आले, फिशरमॅन भरलेल्या माकल्या, करंदी पेटी, रावस फ्राय, चिकन मसाला, कोळंबी मसाला, शिंप सारे स्पेशल आहेत आणि सर्व गरमागरम आहेत. हलवा फ्राय साईज बघा, स्पेशल डिश बघा भेटले ती म्हणजे भरलेली माकळी. त्याला डिझाईन बघा किती सुंदर. 300 रुपये पाव किलो चिकन पोपटी जी आहे ती 250 रुपये. दादा कडूनच घ्या, खरोखर खूप भारी असतात. आणि फीडबॅक होऊ द्या, आउट ऑफ स्टॉकच राहू द्या. आणि तयारी पण मस्त पैकी. इथं आपल्याला थाली सिस्टम पण आहे विशाल. आणि फ्रॉन्स पिझ्झा, हा फ्रॉन्स ऑर्डर्स असतील आम्ही नक्की घेऊ. आणि सगळं होममेड आहे आणि पूर्ण लेडीज टीम हँडल करते. आम्हाला खूप छान वाटलं हे मासे बघून, एवढं म्हणजे मन एकदम भरून गेलं. माझी गर्लफ्रेंड कोणची खरं आहे. माझे ब्लॉग बघता तुम्ही, कसे वाटत? नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये. आज आपण आलोय ट्रॉम्बे कोलीवाडा, म्हणजे ट्रॉम्बे कोली फेस्ट 2024. दिनांक 31 जानेवारी ते 4 फेब्रुवारी पर्यंत, रविवार पर्यंत असणार आहे. आणि हा जो महोत्सव असतो, इथे आपले आगरी कोळी पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम असतात, जे तुम्हाला कोली सी फूड फेस्टिवल मध्ये बघायला भेटते. आणि या फूड फेस्टिवल मध्ये तुम्हाला डान्स कॉम्पिटिशन, वेशभूषा कॉम्पिटिशन आणि खूप सारे ग्रुप कॉम्पिटिशन बघायला भेटतात. आणि इथे खाण्यासाठी, म्हणजे जे खाण्याची ज्यांना आवड आहे ते बरोबर, आणि नॉनव्हेज फिशिंग एवढे आयटम असतात ना खाण्यासाठी, तर चला आपण आतमध्ये जाऊया. कारण की मला सुद्धा इच्छा झाली खाण्यासाठी आणि त्याच्यासाठी मी इथे आलो. आणि दरवर्षी प्रमाणे हा वर्ष पाचवा इथे, तर आपण आता आतमध्ये जाणार आहोत. आल्या आपण आलोय आता आतमधल्या स्टॉल वर, म्हणजे कोली कट्टा, जिथे आपल्याला पाहायला भेटतंय खूप सारे फिशचे आयटम या साईडला तुम्हाला बघायला भेटतंय. आणि खरोखर तर स्पेशल मध्ये तुम्हाला पाहू शकता तुम्ही कोली वडे, सुरमई फ्राय, भरलेल्या माकल्या, करंदी पेटीस, रावस फ्राय, चिकन मसाला, कोळंबी मसाला, शिंपल्या, म्हणजे जेवढं तुम्ही सांगणार. पापलेटची साईज बघा, मी तुम्हाला दाखवतोय. आणि त्याच्यानंतर म्हणजे तुम्ही बघणार खास करून इथं कोळंबी बिर्याणी सुद्धा आपल्याला बघायला भेटते या साईडला, आणि चिकन बिर्याणी. आणखी दादा, यांची किंमत काय सुरुवात, जर तुम्ही आपल्याला किंमत काय चेंजेस असतील का, दररोज का सेम? दरवर्षी चेंजेस असतात किंमत, दर दिवशी चेंजेस. जसं आम्हाला मच्छी भेटते त्या हिशोबाने आम्ही त्याची प्राईस ठरवतो. त्या हिशोबाने तरी नॉर्मल एक सुरुवात काय असेल आपल्या पॉम्पलेटची? पॉम्पलेटची कधी आम्ही 600 रुपयाला विकतो आणि कधी 800 रुपयाला पण विकतो. 800 रुपयाला पण विकता का? आणि आपल्याकडे थाली प्लेट आहेत का सर्व, म्हणजे नॉर्मल जेवढे पण डिशेस आहेत ते तुम्हाला सिंगल सिंगल घ्यावं लागतील? सिंगल सिंगलच घ्यावं लागतील सर्व डिश. थाली प्रमाणे. आणि इथं आई काय काढतात, गरम गरम वडे, म्हणजे ते कोंबडी वडेचे वडे का? ओके. आणि वडे कोंबडी वडे नाही. अच्छा अच्छा, कोहली वडे. हा. आणि हे काय आई? करंदी पॅट. म्हणजे काय फिशचा काय प्रकार आहे का त्याच्यात? कोळंबी आहे का? ओके. आणि हे सुरमई आय थिंक नाही आई? सुरमईची बोटी पाहू शकता किती मोठी आहे. आणि या साईडला तुम्ही पाहू शकता सर्व काही गोष्टी गरम गरम निघताय. तर चला जाऊया आता नेक्स्ट स्टॉल वरती. आता जो आपण स्टॉल मध्ये आलोय, कोली स्वाद म्हणून आहे,
जय आगरी जय कोळे। आणि ताई हा जो स्टॉल आहे किती वर्षापासून आहे आपला स्टॉल? 5 वर्ष झाले का? तर आपण एकाच फॅमिलीमध्ये नाही का, तुमचा ग्रुप किंवा काय ग्रुप आहे का? तर तुम्ही दरवर्षी हाच तुमचा ग्रुप असतो का? काय नाव तुमच्या ग्रुपचा किंवा महिला काही संस्था आहे का असं, बचत गट वगैरे काय का तुमचं? कोळी किंग आहे का? आणि तुम्ही तयारी कशी करता तुम्हाला डेट समजल्यानंतर? बोला बोला बोला। आम्हाला डेट समजल्यापूर्वी आम्ही 1 महिना आधीपासून तयारी चालू होते आणि जवळजवळ सगळ्याच्या सगळे ह्याचे आमचे मुलं आहेत आणि मुली सुद्धा खूप उत्साहाने आणि आनंदाने सगळी तयारी करत असतात आणि त्याच्यामुळे आम्हाला पण खूप उत्साह येतो मनामध्ये। आम्ही ह्याच्या आतुरतेने वाट पाहत असतो की कधी कोळी फेस्टिवल आणि त्यामुळे सगळ्या महिला आम्ही आमचं कुटुंब आहे आणि खूप छान सर्वांनी तयारी पण मस्त पैकी केलेली आहे। आणि चला मी दाखवते यांच्याकडे स्पेशल काय काय डिशेस आहेत। तुम्ही पाहू शकता कोळंबीचा रस्सा, मांदेली फ्राय, लॉलीपॉप, कोळंबी पेटीस, रावस फ्राय, सुरमई फ्राय, बांगडा फ्राय, हे सर्व तुम्हाला पूर्णपणे फ्रेश बघायला भेटेल। ओके, म्हणजे तुम्ही दररोजच्या आपल्या बंदरावरून घेऊन येता? आपण स्वतः बाहेर जाता का आपल्या जेटीवरून घेऊन येता? जेटीवरून पण आणता का? खूप छान। आणि सर्व तुम्हाला इथं गरम गरम बघायला येतं आणि समोर सुद्धा तुम्हाला बसायला नाही ठीक, आपल्या मागे सुद्धा बसण्यासाठी सोय आहे ना। चला थँक्यू। एकविरा सी फूड फेस्टिवलमध्ये आलो आहे आणि इथं पाहू शकता समोर खूप सारे स्पेशल आहेत आणि सर्व गरमागरम आहेत। हलवा फ्राय साईज बघा आणि त्याच्यानंतर बांगडा आहे, गाबूळ येत आहे। आपल्याकडे स्पेशल डिशमध्ये काय आहे? आपल्याकडे स्पेशलमध्ये सांगू तुम्हाला, कोळंबीचे लॉलीपॉप आहे। कोळंबीचे लॉलीपॉप आहे का? लॉलीपॉप असतात। प्राइस 200 आणि हे आहे आमच्याकडे जवळा पापड। कुठला पापड आहे? जवळा मसाला पापड। अरे बापरे, मी मसाला पापड ऐकलेला हे बोलतात काहीतरी जवळा पापड, म्हणजे काहीतरी युनिक बघायला भेटतं। कुठल्या फेस्टिवल मध्ये आला कोळी मागले जवळा पापड असणार? बरोबर बरोबर, आपण बॉलिवूड फेस्टिवल मध्ये येणार आहेत तर इथे जवळा पापड बघायला भेटणारच आहे आणि इथे सर्व आपल्याला गरम गरम बघायला भेटतो, नाही का? आणि तुमची साड्यांची मॅचिंग म्हणजे खूप सुंदर झाली आहे सर्वांची। आणि इथं आहे गरम गरम, इथं बघा तुम्ही पाहू सुरमई, आणि सुरमई आहे ना गरम गरम। सुरमई किती पीस आहे? प्राईस काय सुरमईची? 300 रुपीज ला पीस आहे। आणि आपल्याकडे थाली प्राईस आहे का सर्व, म्हणजे सिंगल सिंगल पीस आहे? तर खूप छान। आणि इथे पाहू शकता तुम्ही सर्व डिशेस किती भारी भारी डिशेस आहेत या साईडला। स्पायसी सी फूड कॉर्नर नावातच स्पायसी आहे आणि इथं मला एक वैशिष्ट्य दिसतंय, म्हणजे इथं आपल्याला थाली सिस्टम पण आहे आणि आज गुरुवार असल्यामुळे इथं तुम्ही पाहू शकता व्हेज थाली सुद्धा आहे आणि इथं फिश थाली आहे आणि बाकीचे इथं सिंगल सिंगल आपल्याला बघायला भेटतात जेवढे पण इथं तुम्ही। आणि सर्वांचे प्राईस टॅग आहेत जेवढे पण, आणि इथं गुलाबजामुन, बोंबील फ्राय, पॉम्पलेट फ्राय, मोठी कोळंबी सुद्धा आणि सर्व सिंगल सिंगल प्राईस लावलेले आहेत। दादा नाव काय आपलं? हे लक्ष्मण कोळींचा स्टॉल आहे। ओके, आणि किती वर्ष झालं आपण या स्टॉल लावतो? आता सध्या दुसरं वर्ष आहे। दुसरा वर्ष आहे का? ओके, आणि कसं वाटतं तुम्हाला हे जेव्हा फूड फेस्टिवल समजतं? आपण राहिला ट्रॉम्बे मधले, ट्रॉम्बे मधले, ट्रॉम्बे मधले, उत्सुकता काय असते फूड फेस्टिवल बद्दल? अशा वर्षभर उत्सुकता असते, आम्हाला सेल करायचं, संस्कृती अनुभवायची असते। ते तर आपली संस्कृती जपायलाच पाहिजे। खूप छान, आणि नक्की यांच्या स्टॉलला भेट द्या तुम्ही। अजून एक स्टॉल वरती आलो ज्यांचं नाव आहे कोळ्यांचा किनारा आणि या इथे मला एक स्पेशल डिश बघायला भेटली, ती म्हणजे भरलेली माकडी। त्याला डिझाईन बघा किती सुपर्ब केला, म्हणजे युनिकच दिसतोय। आणि ठीक त्याच्या बाजूला सुरमई फ्राय ठेवलेली आहे जी त्याचा पीसची साईज, नंतर पॉम्पलेट बघायला, बोंबील फ्राय बघायला आणि बांगडा आहे आणि बरेचसे इथे स्पेशल डिशेस आहे। तुम्हाला थाली पण बघायला भेटेल। फिश थाली याची प्राईस 200 रुपये, बिर्याणी आहे चिकन बिर्याणी 150 रुपयाला, मटर पनीर आपल्याकडे वेज पण आहे आणि इथे छोटीशी होडी बघा जी आपली कोळी लोकांची शान आहे, त्याच होडीमध्ये आपण समुद्रात उतरतो, नंतर आपल्याला मच्छी बघायला भेटते आणि खूप सुंदर। ताई आपलं नाव काय? माधवी वैती।
कारण की ताई कॅशाळ्या तिकडचे मला दिसतात. आपले आपण ट्रॉम्बे कोलीवाडा मधलेच आहेत का ताई? किती वर्ष झाले आपण स्टॉल लावताय? आम्ही 5 वर्ष स्टॉल लावतो. आणि उत्साह काय असतो आपल्याला या फेस्टिवल बद्दल? एक वेगळाच उत्साह असतो, कारण की आम्ही वाट बघत असतो वर्षभर याची. आता नवीन चालू झाले आमच्याकडे, 5th इयर आहे आमचं. पहिला कधीच नाही व्हायचं, बाकीच्या इकडे व्हायचं. आम्ही बाहेर जायचो बघायला, पण आता आम्ही प्रत्यक्षात आम्ही बघतो आणि एन्जॉय पण करतो. आमच्याकडे स्टफ्ड माकली आहे, आमची फेवरेट डिश, म्हणजे ती जाते. मग प्रॉन्स पॅटीस आहे, आणि आज व्हेज आहे म्हणून पनीर पॅटीस पण ठेवलेत. आणि आमची सुरमय पण खूप जाते, कारण की ते पीस मोठा पण आहे आणि रिझनेबल पण आहेत. आणि फिश थाली पण तुम्हाला 200 मध्ये पूर्ण फिश थाली भेटते. तर नक्की ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. एक्विरा कॅटरेस आगरी तडका नावातच कॅटरेस आहे, म्हणजे इथे आपल्याला काहीतरी नवीन डिशेस बघायला भेटतील. कॅटरेस म्हटलं का वर्षानुवर्ष हे कुठे ना कुठं लग्न, बर्थडे पार्टी, घरगुती कार्यक्रम, उत्सव ऑलवेज करतच असतात. आणि ताईंची तयारी खूप छान झालेली आहे. आणि ताई आपलं नाव काय? ऐश्वर्या पाटील. ऐश्वर्या पाटील, आणि आपल्याकडे या स्टॉलमध्ये स्पेशल काय बघण्यासारखं आहे? सो आम्ही सुरमई आहे, अख्खी सुरमई तुम्हाला दिसते. प्राईस काय असेल? प्राईस सुरमई 400, मोठीवाला पीस घेतला तर 400, किंवा कोणताही मोठा असा घेतला तरी 400 आहे. आणि करदीचे कटलेट्स केले आहेत आम्ही, स्पेशली होम मेड आहेत. आणि ही भाकऱ्या आहेत. कोंबडी वडे आहेत का? कोंबडी वडे, मालवणी कोंबडी वडे आहेत. आणि हे काय आहे? मला काय समजलं नाही, हे काय आहे? हे शिंपल्या आहेत, हे रावसचा रस्सा आहे, हे मांदली कोलीवाडा आहे. कोणतेही घ्या, सेट 150 रुपयाला. सिंगल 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 कोणतेही 150 रुपयाला. आणि मला चिंबोरी जरा युनिक दिसते काहीतरी, याच्यात काय प्राइस? भरलेली चिंबोरी आहे लिटरली, आणि याचा रस्सा आहे. आणि चिंबोरी तुम्हाला 350 ला मिळेल. 350 ला. आणि अजून काही आहेत आपल्याकडे असं? भरलेला पापलेट आहे. पापलेटची साईज बघा किती सुपर आहे. आणि तुमच्याकडे वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही ऑर्डर्स वगैरे पण घेता का काही? जर तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर मला एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना, तुमचा मोबाईल नंबर जो असेल. 8080164582. तुम्हाला काही ऑर्डर्स असतील आम्ही नक्की घेऊ. आणि सगळं होममेड आहे आणि पूर्ण लेडीज टीम हँडल करते. तर आपला ग्रुप वगैरे आहे का? तुम्ही पूर्ण फॅमिली आहात? नाही, फॅमिली ग्रुप आहे. फॅमिली ग्रुप आहे का? म्हणजे पाटील कुटुंब आहे का? पूर्ण लेडीज हँडल करतात. पूर्ण लेडीजच हँडल करतात. ओके ओके, खूप छान. आणि इथे खूप सारे युनिक म्हणजे होळी बनवली, म्हणजे कोल्यांची छान म्हटलं की होळी. आणि त्या होळीवरती मी सांगणार नाही, फक्त तुम्ही बघा का काय आहे. आणि इथं सर्व काही गोष्टी भरतात. इथं मेनू कार्ड सुद्धा आहे. आणि जेवल्यानंतर म्हटलं की सोल कढी लागते, आणि तो स्पेशल इथं आहे सोल कढी. तर नक्की या ताईंच्या स्टॉलला भेट द्या. आणि डिस्क्रिप्शनला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, स्टॉल नंबर 3 आहे. थँक्यू. नमस्कार. आमच्या इथे मोठा फिशरमॅन आलेत. फिशरमॅन काय बोलतो? आता काय झालं? नाही शर्तीला नाही, फूड स्टॉल. आणि इथे आल्या आल्या मला तर सर्वात पहिला पावभाजी दिसली. तर मी ताईला विचारणार आहे की ताई, सी फूड फेस्टिवल मध्ये पावभाजी का आज? आज कारण थर्सडे गुरुवार आहे, बऱ्याच लोकांचा उपवास असतो आणि कधी कोणी रिटर्न जाऊ नये न खाता. बरोबर, म्हणजे पाहू शकता तुम्ही. ताईंनी विचार केला का, जी लोक येतील इथं त्यांनी भले नॉनव्हेज न खाता पण तुम्ही व्हेज करी खाऊन जा, उपाशी जाऊ नका. आणि तर आपल्याकडे स्पेशल मध्ये काय आहे? स्पेशल मध्ये आमच्याकडे स्टफ बोंबील आहे, त्याच्यात बेबी प्रॉन्स ग्रेव्ही स्टफ केलेली आहे. छान आयटम, कालचा रिस्पॉन्स सुंदर आला. आणि भरलेला पापलेट आहे. भरलेला पापलेट, त्याची प्राइस काय आहे ताई? भरलेला पापलेट 500 आहे आणि साधा पापलेट 300 आहे. 300. आणि अजून काय आपल्याकडे? माकली, भरलेली माकली आहे. ओके, याच्यामध्ये हे एक प्लेट किती आहे? 120 रुपये का? आणि हे जेवढे तुम्ही करताय सर्व, ते महिला मंडळ काय ग्रुप वगैरे का तुमचे? फॅमिलीच आहे काय? नाव आपलं फॅमिलीचं पूर्ण म्हणजे? वैती फॅमिली आहेत का? पूर्ण वैती फॅमिली. खूप छान. आणि इथे पाहू शकता तुम्ही, म्हणजे व्हेज लोकांचा सुद्धा विचार केलेला आहे. आणि इथे गरम गरम तुम्हाला मुखाचे म्हणजे कोंबडी वडे सुद्धा, स्टफ बॉम्बिल, जवळा, त्याच्यानंतर चिकन भाकरी, फिशेस. आणि आपल्याकडे थाली आहे का सर्व? सिंगल सिंगल थाली आहे. त्यामध्ये बागडा मिळेल, भाकरी मिळेल आणि सुरमईचा मिळेल. थँक्यू. स्टॉल नंबर किती ताई आपलं? 2 नंबर स्टॉल आहे. थँक्यू. तुम्ही सर्व इकडचेच आहेत का? कुठे राहिले सर्व? ट्रॉम्बेचे. ट्रॉम्बेकर. कोण? मला पार
पूर्ण नाव काय? माझं पार्थ देवीदास कोली. कोली म्हणजे तुम्ही आपले समाजात कोलीचे आहेत ना? मग तुम्ही बोटी वर जाताव का? कुबा पकडायला जाताव का? को आणि शालेन जाता का? अभ्यासात हुशार कोण कोण आहे? हा का? अभ्यासानुसार आम्ही सगळी आहोत. तुम्हाला फेस्टिवल कसा वाटला तुमचा? तुम्ही डान्स मध्ये पार्टिसिपेट नाही का केला कोणी? तुम्हाला कारण पोरींमध्ये इंटरेस्ट आहे. त्याच्या गर्लफ्रेंड कोणची करा जा. चला आता आपण जाऊया. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. चला बाय. माऊली समर्थ आणि इथे आहे, पाहू शकता इथे खास करून स्पेशल डिशेस आहेत, थाली आहेत आणि सर्व डिशेस सजवून ठेवलेले आहेत. तुम्हाला व्हेज बिर्याणी, कोळंबी बिर्याणी, रावस फ्राय वगैरे जे पण आहे, कर्दी पेटीस वगैरे, गोलबी बांगडा फ्राय वगैरे भेटणार. तर आपण आता ताईला विचारूया, ताई आपल्याकडे एवढे सर्व डिशेस आहेत त्याच्यापैकी स्पेशल डिशेस काय आहेत बघण्यासारख्या? कोळंबी बिर्याणी आहेत का? एखादा इथे कुठले जर हे पापलेट काय? पापलेट मला भरलेला पापलेट दिसतोय. त्याच्यामध्ये मसाला भरला आहे का? आपला आगरी कोळी मसाला भरलेला आहे का? आणि हे काय शिंपली मसाला आहे का? ओके. आणि त्याच्यानंतर भाकरी किती रुपयाला आपल्याकडे? 30 रुपयाला भाकरी आहे. आणि कोंबडी वडे 100 रुपयाला आहे का? आणि हे काय कोळंबी छोटे का? छोटी कोळंबी आहे का? ही छोटी कोळंबी आहे. आणि आपल्याकडे जर बसायची सोय वगैरे सर्व मागेच आहे ना? तर पाहू शकता त्या साईडला पण बसायची सोय आहे आणि ठीक मागच्या साईडला पण बसायची सोय आहे. तर तुम्ही नक्की या ताईंच्या स्टॉलला भेट द्या. ताई नाव काय आपलं? आणि स्टॉल नंबर किती आपलं? एक आहे का? ठीक आहे. चला थँक्यू. तर आई एक सुंदर असं गाणी बोलणार आहे. आपल्या आई कोळी गाणी बोलत चला. नाकवा नाकवा दर्याच नाकवा. तुम्हाला कसं वाटतं तुम्ही हा फूड फेस्टिवल? आम्हाला खूप छान वाटलं. हे मासे बघून एवढं म्हणजे मन एकदम भरून गेलं. आणि दरवर्षी येता का तुम्ही? दरवर्षी येता का? खूप छान. आणि नक्की आम्हाला सपोर्ट करा, कारण की आगरी कोळी कम्युनिटी जेवढी असते. कसं वाटतं दादा नाचा? आणि तुम्ही जे लाइटिंग लावत आहे खूप सुंदर लावले डोक्यावरती, मॅचिंग केलेले आहेत का? चला ठीक आहे थँक्यू. काहीतरी नावच युनिक आहे, म्हणजे इथे काहीतरी स्पेशल असेल. आणि इथे मला मटके वगैरे दिसतात, ते बांबू सुद्धा दिसते. तर ताई इथे काय आपल्या इथे स्पेशल? स्पेशल आपली चिकन कोफ्ती आहे आणि बांबू चिकन. आणि हे मटके आहे का? आणि हे ओरिजिनल तुम्ही बांबू मध्ये बनवता? हो, ओरिजिनल बांबू आहे. तुम्ही बघू शकता फट्टी टाकून हा असा झालाय. अच्छा, आणि काय प्राइस आहे बांबू चिकनची? बांबू चिकनची 300 रुपये पाव किलो. आणि पोपटी चिकन पोपटी जी आहे ती 250 रुपये पाव किलो. आणि व्हेज पोपटी सुद्धा आहे सेम? हा, व्हेज आपण तर आपल्याकडे जेव्हा पोपटी बनवतो, म्हणजे आपल्या जेव्हा मसा पुट्टो आणि पोपटीचा कार्यक्रम असतो, तर इथे चिकन पोपटी सुद्धा आहे. तर स्टॉल नंबर किती ताई आपलं? स्टॉल नंबर असा नाही माहिती. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. तर चला नक्की यांच्या स्टॉलला भेट द्या. जंगल कुक म्हणून स्टॉल आहे. चला आता खाल्ल्या पिल्यानंतर तर आपल्याला इथे ज्युसेस बघायला भेटतील. तर इथे दादा हे काय कुठल्या कुठल्या ज्युसेस आहेत आपल्याकडे? आपल्याकडे ज्युसेस कुठल्या कुठल्या आहेत? आपल्याकडे कॅनबेरी आहे, हा मॉजुटो आहे, हा ब्लू लगून आहे, कॅनबेरी आहे, स्ट्रॉबेरी आहे, मँगो आहे, लिची आहे. आणि कॉस्टिंग काय यांची? प्राइस काय आहे? 50 रुपीज. कोणता 50 रुपीज का? कुठलाही तुम्ही घेऊ शकता, फक्त 50 रुपयाला आहे. बघा पाहू शकता व्हर्जिन मोहितो, ब्लू लगॉन, कॅनबेरी मोहितो, सर्व इथे तुम्हाला फक्त आणि फक्त 50 रुपयामध्ये. आणि जे मोमोज लवर आहेत त्यांच्यासाठी खास करून इथं मोमोज पण आहेत, गरम गरम निघतात. दादा प्राइस काय मोमोजची? चिकन कुरकुरे 80 रुपये हाफ, 160 रुपये फुल. चिकन तंदुरी 80 रुपये हाफ, 150 रुपये मोमोज पण सुद्धा आहे का? ओके. तर आपल्याकडे स्पेशल मध्ये पाहू शकता तुम्ही तंदुरी मोमोज आहे. आणि याची प्राइस काय दादा बोलले तुम्ही? 150 फुल, 8 पीस येणार आहेत. आणि बघू शकता तुम्ही हे क्वांटिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि इथं प्राइस टॅग दिलेला आहे मेन्यू कार्ड वरती त्यांच्या. तर नक्की दादांच्या स्टॉलला बघायला काय भेटतं आपल्याला? चीज पिझ्झा, साधा पिझ्झा, ग्रिल पिझ्झा, फ्रेंच फ्राय, साधा पापड. आणि इथं प्राइस काय पिझ्झ्याची?
50 रुपीजला तुम्हाला पिझ्झा बघायला भेटतो आणि सर्वांचा म्हणजे फेस्टिवल फेवरेट मसाला पापड तो सुद्धा 50 रुपयाला आहे मसाला पापड. त्याच्यानंतर इथे आपल्याला दाबेली बघायला भेटते गरम गरम. काय प्राईस आहे दाबेलीची आपल्या? 20 रुपयाला दाबेली आहे. आणि त्याच्यानंतर नूडल्स आहे इथं गरम गरम पाहायला मिळतं आहे. नूडल्स पाहू शकता आणि ठीक आहे तिथे मंचुरियन ग्रेव्ही आहे आणि त्याच्यापुढे आपल्याला राईस बघायला भेटतं आहे. मसाला पापड आणि राईस तुम्हाला गरम गरम बघायला भेटतं आहे. पाहू शकता तुम्ही आई एक्विरा पिझ्झा बर्गर आणि स्नॅक्स या स्टॉलमध्ये आलेलं आहे आणि इथे मला बरेचसे स्पेशल काय डिशेस दिसत. आपल्याकडे काय काय स्पेशल? प्रॉन्स पिझ्झा आहे, परत स्मॉल वेज पिझ्झा आहे, बिग एक्स्ट्रा पिझ्झा आहे, चिकनचा आहे, पनीरचा आहे, वेज मिनी मध्ये पण छोटा स्पेशल प्रॉन्स पिझ्झा. हां प्रॉन्स पिझ्झा सुद्धा आपल्याला या मोजतो आणि आपल्या आगरी कोळी म्हणजे कोळी सी फूड फेस्टिवलमध्ये बघायला भेटतं आणि क्रिस्पी वेज सोया नट्स म्हणजे इथं सर्व काय तुम्हाला युनिक युनिक भेटतं. आणि सुरुवात प्राईस काय आहे ताई? इथं सुरुवाती प्राईस काय आहे? 20 रुपीज पासून आहेत का? आणि नॉर्मल बर्गर कितीला प्राईसला आहे? नॉर्मल बर्गर वेजवाला 50 आहे, चिकन पीस मध्ये आहे जो होममेड चिकनचा आहे तो पण 50 वाला आहे, 50 रुपयाला. खूप छान, नक्की या ताईंच्या स्टॉलला व्हिजिट द्या आणि मस्त मस्त आहेत तर नक्की आपले टॉम्बे कोळीवाड्यामधलेच आहेत. इथे आपल्याला पाणीपुरी लवर्स असतात, शेवपुरी लवर्स असतात, रगडापुरी लवर्स असतात तर पूर्ण इथे सेट बघायला भेटतं. पाणीपुरी किती रुपयाला दादा? 30 रुपये. शेवपुरी कितीला आहे? 40 रुपये का? ओके. आणि दहीपुरी वगैरे पण आहेत का स्पेशल? सर्व 40 रुपये. म्हणजे तुम्ही काही घ्या आणि इथं गरम गरम बघा काय बघायला भेटते. पोटॅटो चिप्स यांची प्राईस काय? पोटॅटो चिप्सची दादा 50 रुपयाला का? तर तुम्हाला गरम गरम आणि मसाला पापड सुद्धा तुम्हाला 50 रुपयाला बघायला भेटतं. तर नक्की या आणि इथे बघा प्रत्येक महोत्सव म्हणजे जेव्हा स्पेशल असतं म्हणजे स्मोक बिस्किट, स्मोक बिस्किट सुद्धा तुम्ही पाहू शकता. प्राईस काय दादा स्मोक बिस्किटची? 50 रुपये स्मोक बिस्किटची प्राईस आहे आपल्या या स्टॉलमध्ये. आणि एक बाबू खातोय स्मोक कार्ड. दिदी स्मोक कार्ड बघू. अरे बापरे दूर दूर निघतोय. कसं वाटतंय तुला खाऊन? कसं वाटतंय? पहिला खाऊ दे. दीदी कसं वाटतंय तुला खाऊन? आणि हा सी फूड फेस्टिवल कसं वाटलं तुला? मस्त. राहायला कुठे आहेस तू? माऊल. माऊल? माऊल. नाव काय तुझं? निधी. निधी नाव काय? निधी. नितीन वैद्य. खूप छान, चला थँक्यू. आणि फेवरेट म्हणजे इथं चिकन शोरमा तुम्हाला बघायला भेटते. याची प्राईस 60 रुपये आहे चिकन शोरमा. आणि त्याच्यानंतर इथं गरम गरम म्हणजे फेवरेट चिकन तंदुरी. आणि या साईडला बघा पाहू शकता तुम्ही आपल्याकडे काय काय स्पेशल मध्ये आहे. चिकन टिक्का, रेशमी टिक्का, पहारी टिक्का, तंदुरी, लॉलीपॉप, कीमा पाव. आणि प्राईस काय? प्राईस 200 रुपये प्लेट आहे चिकन टिक्का. किती पीसेस भेटतील त्याच्यामध्ये? 10 पीस बघायला भेटतील का? मलाई टिक्का 10 पीस. प्राईस 200 रुपये. म्हणजे 200 रुपयाला 10 पीसेस बघायला भेटतील. आणि हे काय? कीमा पाव आहे. पाव के साथ दो, पाव के साथ कीमा आएगा. अरे बापरे खूप छान. लॉलीपॉप किती रुपयाला? 200 रुपयाला 8 पीस लॉलीपॉप. इथे म्हणजे तुम्हाला गरम गरम सर्व काही वस्तू बघायला भेटतील. तर नक्की आहे आपल्या या सी फूड फेस्टिवलला. मुगलाई पराठा 200 रुपये का एक. इसमें क्या मिक्स किया हुआ है? इसमें चिकन है, अंडा है, इसमें रोल अच्छे से बनाया जाता है. मुगलाई पराठा बोलता है रोल. एक 60 रुपये का है. एक ये मैदा रोटी, ये मुगलाई पराठा 100 रुपये. इथं दादा नमस्कार. नमस्कार. काय नाव दादा आपलं? विनय. विनय. कसं वाटलं आपल्याला महोत्सवामध्ये? खूप छान, खूप छान. तुम्ही राहायला कुठे आहे? मी इथे कोळीवाड्यातच राहतो. कोळीवाड्यातच राहायला आहे का? हा. कसं वाटतं इकडचं नियोजन तुम्हाला? एकदम छान. म्हणजे एकदमच त्यांनी सोफिस्टिकेटेड पद्धतीने त्यांनी सगळं अरेंज केलं आहे. या एका बाजूला सगळ्या खाण्याच्या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत आणि या बाजूला लहान मुलांसाठी सगळे कार्यक्रम ठेवलेले आहेत त्याच्यामुळे. हा थँक्यू. तर पाहू शकता प्रतिक्रिया इकडच्या लोकांची. जो आपला फेस्टिवल असतो आपली लोकं बसवतात, आपला कोळी कम्युनिटी जी बसवते ते विसरायला नको म्हणून हे आपली संस्कृती जपण्यात हा फेस्टिवल असतो. इथे पाहू शकता समोर डान्स कॉम्पिटिशन्स वगैरे पण चालू आहेत आणि क्राऊड कसा बनवलाय तुम्ही पाहू शकता. खाण्यासाठी राईट साईडला
आणि बसण्यासाठी खेळण्यासाठी जे डान्स एन्जॉय करण्यासाठी पूर्ण सेटअप केलेला आहे. आपला ट्रॉम्बे कोली फेस्टिवल हेचसाठी खूप फेमस आहे म्हणून लोकं एवढी जपतात आणि यांना सहयोग करतात आणि या फेस्टिवलला म्हणून यासाठी येतात. पाहू शकता तुम्ही चेअर्स वगैरे आहेत. लवकर असे आपल्याला कुठल्या फेस्टिवलमध्ये बघायला नाही भेटत किंवा लोकांना बसण्यासाठी चेअर्स वगैरे अवेलेबल असतात, पण इथे बसण्यासाठी खूप काय आहे. तर नक्की तुम्ही सर्व पण या या स्टॉलमध्ये आपल्या या महोत्सवामध्ये आणि जेवढे पण स्टॉल्स आहेत ते सुद्धा आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. ती स्वीट म्हणजे इथे आपल्याला बघा गोड पदार्थ सर्व खाजा वगैरे इथं बघायला भेटत आहे तुम्हाला या साईडला. तेजस काही घेतोय? अरे भाऊ बघा आपल्या दातूजीवरून भाऊ आलेला आहे. भाऊ नाव काय तुझं सांगितलं? करण दळवी. नाही मला तर माहिती आहे पण मी त्याला समोरून विचारतोय व्हिडिओ मध्ये बघायला कसं काय आला भाई इकडे. ते आमचे भाऊजी आहेत धर्मेश पाटील म्हणून. अरे त्यांच्या जोडी आम्ही कोलीवाड्यामध्येच राहता का? आपल्या गावातला आहे करण. आणि आताच तो थायलंड रिटर्न आलेला आहे. थायलंडला कशाला गेलेला काय माहिती? कंपनी थायलंडला कंपनी कोण त्रुणी गेलेले होते का? खूप छान. आणि इथे खाण्यासाठी त्याच्यात काय पाहिजे भाई? दिकार एक टेस्टिंग केले मस्त काय आहे कुछ आयटम त्याच्यात काय घेतो आपल्या वहिनीसाठी? काहीच नको घेत चाल टेस्ट कर तर बघ जरा कसं आहे. मैत्रीचा वडापाव. वडापाव म्हणजे जंगली महाराजा चीज ने उडीच. अरे बापरे वडापाव मध्ये पण एवढे व्हरायटी असतात. चला आपण जाणून घेऊया दादा आपल्याकडे काय काय व्हरायटी आहे. पंतप्रधान नमस्कार. आमच्याकडे फ्लेवर्स मध्ये वडापाव आहेत. नॉर्मल वडापाव आपल्याकडे तुम्ही बघितले असेल मार्केटमध्ये, पण आम्ही त्या साध्या वडापावला फ्लेवर्स मध्ये करतो. फॉर एक्झाम्पल शेजवान वडापाव आहे आपल्याकडे, त्याच्यानंतर आपल्याकडे तंदुरी वडापाव आहे. तंदुरी वडापाव आहे. प्राइस कॉस्टिंग काय आहे? आम्ही इथे 40 रुपीजला तंदुरी वडापाव शेजवान वडापाव विकतो. आणि आपला स्टॉल वगैरे आहे पुढे का इथे फक्त फेस्टिवलच अटेंड करता? आपल्याकडे दुकान आहे आपलं ठाण्यामध्ये आहे. हे आपला ऍड्रेस आहे. आपल्याच एरियामध्ये तर नक्की ठाण्याला आलो होतो इथं आणि मला बघितल्यावरच खूप छान वाटलं इथं की काहीतरी युनिक बघायला भेटलंय. तर नक्की दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. प्रणित दादा झाला का? वेलकम वेलकम वेलकम. कसं आहे? मला समजलं येते बरं. येऊ दे येऊ दे येऊ दे दादा येतात ते बरं. आणि फॅमिलीशी पण भेट झाली फायनली. वहिनी नमस्कार, दीदी नमस्कार. इथं बैरी देवाची इथं होडीवरती होतो ना? बरोबर बरोबर सोबत होतो. अनुभव खूप भारी होता नाही का? आणि जेवले वगैरे होतो मस्त पैकी. तिकडेच बनवला तिकडेच जेवलो वगैरे. खूप भारी अनुभव होता. नक्की जावा एकदा. आणि आपला मसाला तर फुल फेमस चाललेला आहे. आणि काय बोलणार मसाल्याबद्दल? मसाला म्हणजे आम्ही स्वतः बनवतो. आपल्या जे गावामधली जी चव आहे ती आपल्या पूर्ण फॅमिलीला द्यायचा प्रयत्न करतो. खूप चांगला आपल्याला साथ दिला आपल्या मंडळीने. तुम्ही नक्की ट्राय करा. थँक्यू. आणि मी जेव्हा तुझं नाव ऐकलं तेव्हा खुश झालो. बोला आज मॅकला पण भेटायला भेटेल. थँक्यू थँक्यू. आणि दादांचा उरण करंजेकर म्हणून चॅनलचं नाव पण आहे. मी डिस्क्रिप्शनला देईन. आणि मसाल्याची जेवढी पण ऑर्डर द्यायची असते ना तर दादाकडूनच घ्या. खरोखर खूप भारी असतात. आणि फीडबॅक होऊ द्या. आउट ऑफ स्टॉकच राहू द्या. आमची दातुरीचे पाहुणे आलेले इथं. याचे एवढं का मेकअप केलं? साफ डोल्या भरल्या. भाई की बाची क्या नाम है तुम्हारा? बाय नाव का तुझा? भाऊजी कुठे आहेत? नाही आले इथेच आहेत का? चला फिरता फिरता आम्हाला भेट झाले योग योग. भाई काय बोलते बघून या आमचा हाल बघवत नाही. फेस्टिवल आलं काय पापड मसाला पापड आता काय करणार सागर भाई? आज आहे गुरुवार. काय करतो भाई? सीफूड फेस्टिवल मान्य पण आता गुरुवार असते बाबांचा वर असते मोडू तर शकत नाही. आणि दादा आपला या वर्षी स्वतः स्टॉल पण आहे दादा. बघितलं ना बोलली मला मिसेस येऊन गेला. हा नाही मी विचारलं दादांना बरं दादा कुठे आहेत. ते बोलते आहेत पुढे आहेत. बरं फिरतात हे मस्त. आणि दादांचा पण स्टॉल आहे युनिक स्टॉल आहे. तिथं पिझ्झा बर्गर वेगवेगळ्या प्रकारचे बघून आले. तुम्ही तर व्लॉग मध्ये पाहिलेलं असेल. आणि नक्की जाऊन बघा. आणि दादा युट्यूब चॅनल पण आहे ना? सीकिंग. आणि मस्त एकदम युनिक दिसतोय भाई. इशेत नाही दादांचा येणार आहे म्हणून आपण आपला बरोबर आहे बरोबर आहे. विशेष आहे का? हार्ड आहे हार्ड आहे हार्ड आहे हार्ड आहे.
एकदम अपने सपनों की ओर कॉन्ग्रेचुलेशन टू ऑल वीकली गिव विनर्स। इथे आपल्या या सी फूड फेस्टिवलमध्ये मागच्या वर्षीसुद्धा हा होता आणि यावर्षीसुद्धा आहे, तर मला सांगायची गरज नाही वाटणार आहे, पण मला खूप याच्याबद्दल बोलायला फार आवडेल। तो त्याच्या शब्दामध्ये बोला का तो नेहमी लोकांसाठी काय करतो, तू तुझा कॉन्सेप्ट काय आहे ना नक्की मला सांग, आणि आपले जेव्हा व्ह्यूअर्स आहेत त्यांना समजायला पाहिजे। नमस्कार, माझं नाव प्रथमेश शेवेकर। आपण ओनेस्ट ॲप थ्रू एक प्रॉपर्टी गिव अवे करणार आहोत। तर आता प्रॉपर्टी गिव अवे सोबत तुम्ही इकडे बघू शकता की खूप सारे आपण प्राइजेस देतो आहे, जसं की 1 BHK फ्लॅट इन जस्ट 500। तुम्हाला आपला ॲप डाउनलोड करायचा आहे, त्याच्यामध्ये ई बुक परचेस केलीत 499 मध्ये, तर तुम्ही हे करू शकता। हे बघा, हे बघा, तर प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला हा ॲप डाउनलोड करायचा आहे। आणि हे सगळे आपण प्राइजेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला म्हणजे 19 फेब्रुवारीला आपण हे सगळं यूट्यूबवर लाईव्ह जाऊन देणार आहोत, तर बघू शकता तुम्ही। आणि हा जर तुम्ही ट्रॉम्बे कोळी फेस्टमध्ये येत आहे आणि तुम्ही कुठेही या फेस्टिवलच्या पिरियडमध्ये, आपण ही ऑफर चालू केली आहे की आपण एक गोल्ड कॉईन देणार आहोत, तर एक तोळं सोनं आम्ही या फेस्टिवलमध्ये देणार आहोत। एक गोल्ड कॉईन ऑलरेडी दिला आहे, तर पहिल्या 3 दिवस आपण एक ग्राम सोनं देणार आहोत, तर 4th दिवशी 2 ग्राम आणि 5th दिवशी 5 ग्राम असं आपण एक तोळं सोनं आपण या फेस्टिवलमध्ये देणार आहोत। मला एक सांग, एवढं सर्व करण्यासाठी आम्हाला लोकांना काय इन्व्हेस्टमेंट करावी लागेल? तुम्हाला फक्त प्ले स्टोअरवरून ओनेस्ट ॲप हे डाउनलोड करायचं आहे आणि प्ले स्टोअरवर ई बुक परचेस करायचे आपल्या ॲपमध्ये जाऊन। एकदा तुम्ही ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल केलं की तुम्ही ऑलरेडी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होता। आणि ज्यांना कोणाला समजत असेल तर तुझा एकदा मोबाईल नंबर सांग। मोबाईल नंबर 9892609459, त्यांनी कॉल करा आणि नक्की या नंबर कॉल करा। आणि डिस्क्रिप्शनला सुद्धा मी त्याचा नंबर आणि प्ले स्टोअरची लिंक सुद्धा दिलेली, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करा, क्लिक करा आणि बाकीची माहिती तर तुम्हाला कॉलवर नक्की सांगेल। खरोखर एवढा उत्तम त्यांनी नियोजन आणलेलं आहे, प्रधानमंत्री योजना, तसं मला यांनी म्हणजे एक बोलायला गेलं मला आवडलं याचा जो कॉन्सेप्ट आहे। तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्टवर सांगेल। थँक्यू एवढ्या सर्व लोकांना। आपले यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर तुम्हाला पूर्ण याची माहिती तुम्हाला भेटून जाईल। थँक्यू। तर आपल्याला एक भाऊ भेटलेले, आपले व्ह्यूअर, काय नाव भाऊ आपलं? हर्षद। मस्तपैकी। आणि तुम्ही सर्व नियोजन करता का? खूप खूप छान। आणि आता तर मी बाईट पण घेणार आहे थोड्या वेळात, तर नक्की आपल्याला ते रुपेश वगैरे भेटतील। चला, थँक्यू। तर इथं व्हिडिओ शूट करता करता काही दीदी लोक भेटलेले आहेत। दीदी, नाव काय तुझं? यशिता, मंजुरी, संचिता, अनिशा। तुम्ही सर्व राहायला इथं आहेत का? आणि तुमचा स्टॉल आहे का? काय नाव स्टॉलचा? एकवीरा सी फूड। आणि खूप माझे ब्लॉग बघता तुम्ही? कसे वाटतं? शनिवारी मी परत येणार आहे। हो नक्की, तेव्हा कोमल सोबत येणार आहे। कोमल माहिती आहे? कोमल चव्हाण दीदी। बरोबर, कोमल तुला ओळखतं तिथे पण। तर नक्की येणार आहे आम्ही आता। आणि हा यांचा स्टॉल आहे इथं एकवीरा सी फूड, तर नक्की यांच्या स्टॉलला भेट द्या। चला, थँक्यू। तर मी विनंती करतोय की दादा, काही टोपी तर आहे गोळी, पण आपण आपलं तुळस आणि मोमेंटम देऊया। तो मॅक्स आहे, तो मॅक आहे। सर्वात पहिलं तर रुपेश आणि रुपेशची पूर्ण टीमला थँक्यू बोलेन मी। मागच्या वर्षी रेंडमली आलेलो होतो इथं मी, आणि इथे आल्यानंतर मी बरेचसे फेस्टिवल करतो, सी फूड फेस्टिवल आणि आपल्या आगरी कोळी समाजाचे जेवढे पण फेस्टिवल असतात सर्व मी कव्हर करतो। आपले जेवढे पण विभागात असतील, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, रायगड, उरण, मुरबाड, मुंबईचे तर मोस्टली सर्व करत असतो। मागच्या वर्षी आलो, मला इकडचा कॉन्सेप्ट आवडला की यांची जी पूर्ण टीम आहेत ना, खास करून इकडचे गाववाले लोक आहेत, आपली जी कोळी समाज आहे त्यांची जी कम्युनिटी आहे ती लोकांना दाखवतात। आपली जी प्रथा कुठेतरी खाली चाललेली आहे त्याला तुम्ही लोक वरती आणतात। आणि मोठे मोठे इथे इन्फ्लुएन्सर आहेत, तुम्ही तर त्यांची स्टोऱ्या बघत असतात, मोठे मोठे हिरो लोक। एकवीरा माते की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, एलकोट एलकोट, जय मल्हार, अप्पा मोरया। एवढा जोर तुम्हाला समजला असेल का एवढा फेमस आहे हा ट्रॉम्बे कोळी फेस्ट, कारण की ही पूर्ण टीम आहे, अजून बाहेर पण आहे।
आणि उत्सुकता खूप आहे प्रत्येकाचा चेहरा बघा हसतात हे, कारण की या बोलायचे पहिले प्रत्येकाचा चालू होता का कोण बोलेल कोण बोलेल. बोलायला सर्व इच्छुक आहेत पण कॅमेरा समोर नाही बोलायचे, कारण की प्रत्येकाची धावपळ असते या फेस्टिवलसाठी. मी मागच्या वर्षी पण बघितलं, यावर्षी पण बघितलं, डेट डिक्लेअर झाली त्याच्यानंतर कोणाला बोलवायचं काय कार्यक्रम करत. आणि इथे काय असतं माहिती की कोणाला एकाला जिम्मेदारी नाही, प्रत्येकाला दिलेली आहे तुला ही कामं पुरवायची आहेत, तुला ही कामं करायची, तुला ही कामं करायची. हा यांचा टीम वर्क. आणि मला एक यांच्यात काय आवडतं माहिती आहे का, हा पूर्ण यंग जनरेशन करतो. पहिला काय व्हायचा, एखादा गाव असायचं किंवा शहर असायचा जिथे म्हणजे एजेस जास्त 40, 50, 70, 80 वर्षे लोक यायची, कुठेतरी कार्यक्रम करायची आणि आपण तिथे जाऊन बघायचो. पण असं नाही, ही मी मागच्या वर्षी पण तेच सांगितलं की ही जी पूर्ण क्राऊड आहे ना, मला जाम यांचं आवडतं. आणि ही लोक काय करतात, आपला जो समाज आहे कोळी समाज, त्यांना आगरी कोळी समाज, त्यांना पुढे आणण्यासाठी बरेचसे कार्यक्रम करतात. तर वैभव दादा इथं आहे. दादा जेव्हा आपली डेट डिक्लेअर होते बरोबर, त्याच्यानंतर तुम्ही एवढा इव्हेंट करायला तर मॅनपॉवर तर लागते पण मनी बाहेर पण लागतं बरोबर, तर त्याच्यानंतर कसं असतं एवढा स्पॉन्सरशिप गोळा करणं, तर तुम्ही कसं काय सर्व करता? कसं की आम्ही याची तयारी जी आहे आमची ती म्हणजे 2 महिने आधीपण सुरू होते आमची. जसं दिवाळी वगैरे जी झाली की सर्वजण आम्ही एकत्र जमतो, आमची इव्हेंटची टीम आहे, त्याची प्रत्येक स्पॉन्सरशिप टीम आहे, सर्व आम्ही एकत्र येतो, आमची मीटिंग होते. आणि मग हे 2 महिने आमची दररोज रात्री आम्ही एकत्र असतो, 12-12 वाजेपर्यंत आमची मीटिंग चालते. मग पुढे काय करायचं, आज काय करायचं, उद्या काय करायचं, ते आमचं ठरत जातं. आणि मग जी फेस्टिवलची डेट असते ती आमची जवळवाल्यांकडेशी आम्ही बोलतो, पुन्हा जे भरती किंवा ओटी बघितली जाते असे त्याप्रमाणे आपली डेट. आणि मी एक याच्या ड्रॉप पॉईंट टाकणार की पुढच्या वर्षी मला तुमच्याकडून लाईव्ह हवं, कारण की हा फेस्टिवल कसं असतं माहिती आहे का, आपण मी एकच सांगेन की ट्रॉम्बे कोलिफेस सारखा कुठलाच फेस्टिवल नाही, मी कव्हर करतो मला माहिती आहे. कारण की ही लोक जेव्हा बोलवतात ना, इन्फ्लुएन्सर झाले की ऍक्टर झाले, खूप मोठे मोठे बोलत, इथं कोण एवढा एफोर्ड पण नाही करू शकत त्यांचे एवढा खरोखर. आणि मला असं वाटतं की आपली जी आहे ना, कसं कधी कधी काय होतं भिवंडीतले झाले रायगडची लोक इथे लवकर येऊ शकत नाही, पण इथे कोण इन्फ्लुएन्सर येते तुम्हाला ती लोक लाईव्ह तिकडून बघू शकतात. सो आपला नाव तिथपर्यंत जाईल. सो पुढच्या वर्षी आपण एवढा प्रयत्न करू का आपला ट्रॉम्बे कोली फेस्ट तिथपर्यंत पण पोहोचायला पाहिजे. यायचं माझे व्हिडिओचे माध्यमात जातात पण ते 4 दिवस बघतात. त्याच्या काय होतं, तुम्ही जेव्हा लाईव्ह ठेवता ना दादा, तेव्हा लाईव्ह ठेवल्याच्या नंतर ना इव्हेंट संपल्याच्या नंतर पण लोक बघतात की ट्रॉम्बे कोली फेस्टमध्ये अशी अशी लोकं आलेली. आता 6 दिवसाच्या नंतर तर ओके आपापली कामाला जाणार. हा आणि राहिला हा तर माझा पॉईंट होता, मी जाणबुजून कॅमेऱ्यासमोर बोललो आहे ना. आणि आता मी इथे येणार आहे, जसं दादा मी तुला सांगितलं की आपला जो टीम वर्क आहे बरोबर, तुम्ही पहिला मॅनेज कसे काय करता सर्व? मॅनेज कसं हा पूर्ण पूर्ण खरोखर तो तुमचा हाय पूर्ण त्याच्यानंतर मॅनेज करत सांगू ना, मॅनेज आम्ही काहीच करत नाही. प्रत्येक जण स्वतःच्या हिशोबाने स्वतःच्या इच्छेने तो येतो, प्रत्येक जण त्याला काम मागून घेतो की मी हे करणार मी ते करणार, आणि प्रत्येक जण मनापासून करतो. कोणीकडे कुठल्या पैशाची अपेक्षा कधीच ठेवली नाही. प्रत्येक जण येऊन फक्त गावासाठी या ट्रॉम्बे कोळी फेस्टच्या नावासाठी मेहनत करे करतो. आणि खरं म्हणजे ना 2-2 महिने तर त्याची घरगुरं सगळं सोडून पात्रा रबर जागून सगळेजण मेहनत करत नाही. इकडे एकाचं कोणाला नाव नाही घेऊ शकत नाही बरोबर आहे. प्रत्येक जण तेवढंच महत्त्वाचं आहे, प्रत्येक जण तेवढीच मेहनत करत आहे. म्हणून ते म्हणतात ना अल्फा टीम त्यासाठीच आहे. खरंच ती अल्फा आहे. लोक नसली ना तर खरंच फेस्टिवल करणं खूप कठीण आहे. आणि एक जरी मत मत ना बाबा हा हा बंदा नाही आहे त्याची ती खंत ना प्रत्येक वेळा चालत राहणार. बरोबर, जे सगळ्यांनी एकत्र म्हणजे एफर्ट टाकलेत ना त्याच्यामुळे हा कोळी फेस आज 5 वर्षाकडे चाललं आहे आणि याच्या पुढे पण चालत आहे. नाही खरोखर तू क्लॅपिंग करायला पाहिजे. आणि नक्की पुढच्या वर्षी तर तुम्ही येणारच, कारण की लाईव्ह असेल आणि ही डेट असते 31 जानेवारी ते 4 फेब्रुवारी तुम्ही स्टार्टिंगला सांगितलं आणि खाली पण दिलेलं आहे. सो तुम्ही लोक या जसे आपले भरपूर जे फेस्टिवल होतात ते इथे पण तुम्ही भेट द्या, या लोकांना पर्सनली भेटा आणि कोणाला जुडायचं असेल तो सुद्धा तुम्ही जुडू शकता त्यांची टीमशी खरोखर. आणि एक अजून आहे की जेवढे पण प्रॉफिट्स होतात ना इथे मला असं समजलं आहे की तुम्ही डोनेशन करता राईट, असंच काहीतरी होतं. ते कसं करता म्हणजे काय असतं? आपण ना एक लकी ड्रॉ उडवतो प्रत्येकाला, जे कुपन जे असतात ना 10 रुपयाचे त्याची रक्कम जमते ना आपल्याकडे, ती रक्कम पूर्णपणे आपण आपले काही आदिवासी पाडे आहेत असायला दरवर्षी तिकडच्या जे आदिवासी मुलं आहेत त्यांना शिक्षण नाही आहेत कपडे वगैरे नाही त्यांना तो ह्यापासून आपण काही गोष्टी प्रोव्हाइड करतो. हे आपण एक सोशल कॉजसाठी नेहमी करतो. ओके, आणि जेव्हा तुम्ही करणार तेव्हा मला सांगायचं 10 दिवस पहिला मी यांच्यासोबत येणार आहे. तुम्हा लोकांना दाखवणार कोली फेस्टिवल तर असं पण त्याच्यानंतर पण आम्ही काय करतो ते पण तुम्ही बघा बरोबर नक्की. आणि चला भेटूया एखाद्या परत नवीन व्हिडिओ मध्ये शनिवारी तर भेटणार आहे. चला जय आगरी,
जय कोली, जय श्रीराम, जय श्रीराम।